निसर्गरम्य वेंगुर्ल्यात आपल्या हक्काचं ठिकाण अर्थात केपादेवी प्लाझा, आकर्षक गेट आणि लॉबीसह मुख्य प्रवेशद्वार, आरसीसी बांधकाम, लॅटराइटच्या दगडी बांधकामासह बाह्य आणि अंतर्गत भिंती, अॅल्युमिनियम पावडर कोटेड स्लायडिंग विंडो, टेरेससाठी फ्रेंच डोअर आणि लिफ्टची सुविधा, तसेच पॉलिश आणि लॅमिनेटेड वुडन डोअर्स, अद्ययावत सुविधांनी युक्त असा बाथरूम, ग्रॅनाइट किचन, कन्सिल्ड प्लंबिंग आणि फिटिंग, चिपी विमानतळ अवघ्या 33 किलोमीटर अंतरावर, मोपा एअरपोर्ट अवघ्या 44 किलोमीटर अंतरावर, वेंगुर्ला बंदर अवघ्या 3.5 किलोमीटर अंतरावर, वेंगुर्ला बस स्थानक अवघ्या 5 मिनिटांच्या अंतरावर, वेंगुर्ला बाजारपेठ अवघ्या 9 मिनिटांच्या अंतरावर. चला तर मग वाट कशाची बघताय, आत्ताच आपल्या आवडीचा फ्लॅट बुक करा. आमचा पत्ता केपादेवी प्लाझा, सुकटनबाग, वेंगुर्ला उभा दांडा. संपर्क 9768 72 80 07 किंवा 8505 22 80 66. भाऊ, सर्वप्रथम आपलं अभिनंदन. आपण आठवलेंच्या आरपीआय गटामध्ये प्रवेश केलाय. काय सांगाल, नेमकी काय प्रतिक्रिया द्याल यावर? नाही, प्रतिक्रिया काय देणार की आज जे महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे, या राजकारणाच्या अनुषंगाने आम्ही आंबेडकरी जनतेचा, या आपल्या सिंधुदुर्ग कोकणाच्या जनतेचा विचार करून परत रिपब्लिकन पक्षामध्ये आठवले गटात प्रवेश केलेला आहे. आणि रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून, आठवले साहेबांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग कोकणामध्ये आम्ही आज विकासाची कामं करू. ओके, पण भाऊ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपल्याला नेमकं का सोडावं लागलं? काय नेमकं कारण काय? बघा, आम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला की राष्ट्रवादी पक्षाने आम्हाला आश्वासनं दिली होती की तुमची विकासाची कामं करू, तुमच्या लोकांना न्याय मिळवून देऊ, चांगली चांगली तुमची कामं होतील, त्यानंतर तुम्हाला महामंडळ देऊ, तुमच्या कार्यकर्त्यांना चांगली पदं देऊ, जे काही आश्वासनं दिलेली होती. परंतु राष्ट्रवादी पक्षामध्ये गेल्यानंतर आम्हाला राष्ट्रवादी पक्ष कळून आला यांच्या आपसामध्ये अनेक वाद आहेत. त्याच्यानंतर राष्ट्रवादी पक्षामध्ये आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्याला ते लोक जास्त विश्वासात घेत नव्हते, असं कुठेतरी आम्हाला दिसून आलं. आणि यांचे मूळ म्हणजे यांचे आपसातले वाद हे तेव्हाच आम्हाला दिसून आले. आणि आता जे चालू आहे शरद पवार आणि अजितदादा काका पुतल्यांचा वाद, हे म्हणजे भयंकर वाद त्या पक्षात असतात. आणि त्यांना आम्हाला समजून आलं की पुढे याचं काही नाही आणि यांच्याबरोबर राहिलो तर आपलंही काही नाही. बरोबर. हा, त्यामुळे आम्हाला आपली भूमिका घ्यायला लागली की राष्ट्रवादी पक्ष हा आंबेडकर चळवळीसाठी घातक पक्ष आहे. बरोबर. भाऊ, अगदी शेवटचा प्रश्न आहे. आता यापुढे आपण आरपीआय मध्ये प्रवेश केलाच आहे, संघटना वाढीसाठी म्हणाल किंवा आंबेडकरी विचार पुढे नेण्यासाठी, तसंच कोकणच्या विकासासाठी नेमके कसे प्रयत्न राहतील आपले? बघा, रिपब्लिकन पक्ष आंबेडकर मुवमेंटच चालवतं आणि मी आंबेडकर मुवमेंट चालवतं. म्हणजे आम्ही रिपब्लिकन पक्षामध्ये राहून आंबेडकर मुवमेंटच पुढे नेणार आहोत, आंबेडकर चळवळ चालवणार आहोत. आणि त्याच्यानंतर कोकणाचा विकास म्हणजे जे आम्ही जे मूळ ठरवलेलं आहे आम्ही पूर्वीपासून की कोकणाचा, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो काही विकास करायचा आहे तो रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करू. आणखी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले हे केंद्रातले मंत्री आहेत आणि त्यांचा नक्कीच आम्हाला त्याचा फायदा होईल. धन्यवाद भाऊ, आपण दिलेल्या माहितीबद्दल आणि आपल्या भावी वाटचालीसाठी, राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.